सर्वे सर्व आदरणीय डॉक्टर भास्करराव मोरे पाटील या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत। मी मोरे साहेबांना विनंती करतो या ठिकाणी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं। तुमचं आमचं सर्वांचं पुरस्कार फक्त डोंगावचाच नाही, जामखेडकरचाच नाही तर नगर जिल्ह्याचं भूषण, कारण त्यांना आगामी काळामध्ये जसं माझ्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी सांगितलं की त्यांची वाटचाल कशी असणार आहे। विशालराव यांची उपजिल्हाधिकारी पदी आता जरी निवड झालेली असली पण भविष्याचा जर आपण भेद घेतला तर ते भविष्यामध्ये उपजिल्हाधिकारी पदाच्या नंतर ऍडिशनल कलेक्टर होतील, कमिशनर होतील, कदाचित वेगवेगळ्या विभागाचे सेक्रेटरी म्हणून देखील त्यांना काम करण्याची संधी मिळणार आहे। म्हणून निश्चित ते तुम्हा आम्हासाठी सर्वांसाठी निश्चित घोषणा व्हावं। माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी वेगवेगळे मत मांडलेले आहेत पण मी या कार्यक्रमाकडे आवा कोणत्या दृष्टीने जर बघत असेल तर मी खूप छान मुद्दा म्हणला असे व्यक्तिमत्व अशा व्यक्तिमत्वांचा आपण सन्मान सत्कार का करतो तर मला वाटतं की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये विशाल सारखे आम्ही आमच्या भगिनी मोनिकाताई सारखे जर अधिकारी निर्माण झाले आणि त्यांनी देखील आपापल्या भागाचं काही पालकत्व स्वीकारून आपल्या आपल्या गावात दत्तक घेऊन आपल्या आपल्या गावामध्ये त्या त्या विभागाच्या जर योजना प्रभावीपणे राबवल्या तर मला वाटतं तो सत्कार तो सन्मान खऱ्या अर्थी मार्गी लागला। आज या ठिकाणी 18 ते 35 वयोगटातले जर कोणी विद्यार्थी किंवा युवक जर असते तर निश्चित त्यांनी आज या ठिकाणी निश्चय केला असता मला देखील विशाल व्हायचं आहे। मुली असतात तर त्यांनी निश्चय केला असता मला देखील मोनिका ताईंच्या जाग्यावर आज त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, ग्रामदैवताच्या समोर एक मोठा सन्मान होतोय। आणि तुम्हाला दोघांना देखील सांगतो आपलं यश संपादन केल्याच्या नंतर आपण एका उंचीवर गेल्याच्या नंतर आपल्या लोकांनी आपल्या गावातील लोकांनी केलेला सन्मान हा सर्वात मोठा सन्मान असतो, कारण आपली ती एनर्जी असते आपली ऊर्जा असते प्रत्येक वेळेस काम करताना तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक वक्त्याने मांडलेला शब्द त्या ठिकाणी ऊर्जा देणार। अनेक व्यक्तींचे वेगवेगळे मत प्रवाह अजय दादांनी सांगितलं की मी माझ्या गावामध्ये शाळेचं अशा अशा पद्धतीने 34 वर जर पटसंख्या 200 वर नेली निश्चित ते कौतुकास्पद काम। आणि आमचा प्रयत्न असेल अजय दादांनी तुम्हाला निमंत्रण दिलं, आमच्या समीरभाई पटानांनी सांगितलं एक बोलकं उदाहरण दिलं की त्यांना तुमच्या बरोबर फोटो घेऊन त्या ठिकाणी फ्लेक्सवर लावायचा आहे। तुम्ही कोणत्या अर्थाने घेतलं मला माहित नाही पण समीरभाई मी तुमचं अभिनंदन करतो, कारण पाटोदा हे असं ठिकाण आहे की तिथं जामखेड कर्जत हा जो रूट आहे याच्यावरच्या जाणाऱ्या प्रत्येक गाडी जी काही लोक जातात त्यांचं लक्ष त्या फ्लेक्सकडे जाणार आहे। आणि कोणीतरी निश्चय करणार आहे बघून की मी माझा मुलगा देखील विशालच्या जागी कसा येईल, माझी मुलगी देखील त्या ठिकाणी कशी येईल हा त्या ठिकाणी निश्चय मुहूर्तमोड केली जाणार। एक मला वाटतं विशाल यांनी ज्यावेळेस इंजिनिअरिंग करत असतानाच त्यांचा विषय असणार आहे की आपलं गोल भविष्यामध्ये काय करायचं आहे। मी या ठिकाणी आवर्जून उदाहरण देईल, देवीदेव साहेबांचे जाव आहेत का सुदाम, डॉक्टर सुदाम कार्डिओलॉजिस्ट आहेत, त्यांची जर कौटुंबिक परिस्थिती तुम्ही बघितली, त्यांचं जर घर तुम्ही ते शिक्षण घेत असतानाचं जर घर बघितलं तर तुमचा आज विश्वास बसणार नाही, पण त्या मुलामध्ये देखील जशी यांच्यामध्ये जिद्द होती ती जिद्द त्यांची कामी आली, आज एक वेल नोन कार्डिओलॉजिस्ट म्हणून त्या ठिकाणी काम करताय। प्रत्येकाने आपलं आपलं कार्यक्षेत्र वेगळं ठरवून आपल्या भागाचा आपल्या तालुक्याचा विकास कसा करता येईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे। मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातला माझे वडील तुम्ही सगळे आपले ढोंगाव हे नात्यातलं गाव आहे आपल्या, माझे वडील मी दुसरीला असताना वारलेले, मी एक निश्चय केला होता की जामखेड कर्जत सारख्या भागामध्ये की जिथं कुठलीही शिक्षणाची व्यवस्था नाही अशा ठिकाणी प्रोफेशनल कोर्सेस आपल्याला त्या ठिकाणी सुरू करायचे। काय उद्देश होता माझा याच्यापाठी, कारण अनेक मुलं अनेक विद्यार्थी आज परिस्थितीमुळे शिकू शकत नाही आणि नाही शिकले यांनी सांगितलं आबानी अरुण आबानी नाही शिकलं तर काय होऊ शकतं।
म्हणून या ठिकाणी आपण आज नर्सिंग कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहे, होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आहे, आता या वर्षी आपल्याला आयुर्वेद मेडिकल कॉलेजला देखील मान्यता मिळाली. आज रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या शैक्षणिक संकुलामध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून 1500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मी ज्यावेळेस विशाल भूमिका ते तुम्हाला सांगतो, ओरिएंटेशन प्रोग्राम मध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला पुढे येऊन बोलण्याची संधी देतो आणि त्याला विचारतो की तुझं टार्गेट सांग. त्यातले अनेक विद्यार्थी म्हणतात की मला एमपीएससी करायचं, यूपीएससी करायचं आहे. आम्ही ई लायब्ररी उपलब्ध करून दिलेली आहे. का? तर त्यातनं कोणी अधिकारी तयार हवे. निश्चित आम्हाला ग्रामस्थ म्हणून, तालुक्यातील आमचा एक सहकारी या उंच पदावर जातोय म्हणून आम्हाला याचा अभिमान आहे. मी तुमचा एक वेगळ्या पद्धतीचा एक सगळ्या ग्रामस्थांसमोर एक सत्कार करणारे, सन्मान करणारे आणि तुमच्याकडनं एक अपेक्षेचं ओझं देखील तुमच्यावर टाकणार आहे. जामखेडमध्ये 87 गाव आहेत, कर्जतमध्ये 113 गाव आहेत. आपला जर भाग बघितला तर तसा अविकसित भाग म्हणून जामखेड कर्जतकडे बघितलं जातं. मला वाटतं तुम्ही जर निश्चय केला, तुम्ही तालुक्यातले मतदारसंघातले जे जे अधिकारी आहात, तुम्ही जर निश्चय केला तर एक नेतृत्व जेवढं काम करू शकत नाही त्याच्या कितीतरी पटीने तुम्ही आपापल्या भागाचा विकास करू शकता. नेतृत्व 5 वर्षासाठी, 10 वर्षासाठी बदल होणार आहे. पण तुम्ही प्रत्येक डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध असतात, प्रत्येक सेक्रेटरीशी तुमचा संबंध असतो. तुम्ही फक्त दोन मिनिटात सांगितलं साहेब हे माझं गाव आहे, माझा तालुका आहे, माझा जिल्हा आहे आणि या विभागाची योजना जर इथं राबवली तर फायदा होणार आहे. माझ्या जामखेड कर्जतमधले शेतकऱ्यांची काय परिस्थिती आज? आपण का मागास आहोत? आपलं जर नेतृत्व सुरेश अण्णा दस सारखं नेतृत्व जर आपल्याला जर जामखेड कर्जतला यापूर्वी जर लाभलं असतं, अण्णांचे कार्यकर्ते माझे मित्र आहेत सगळे, अंकुर चव्हाण असेल, संजय डोके असेल, अमर असेल, काका नडावडे असेल, अनेक मित्र आहेत माझे, हे कुठे गेले? आज वेगळ्या उंचीवर गेले. का गेले? त्यांच्या नेतृत्वाने त्यांना आशीर्वाद दिले, आबांनी आशीर्वाद दिले. तुम्ही आम्ही देखील विचार करण्याची गरज आहे. म्हणून तुम्हाला दोघांकडनं देखील मी अपेक्षा व्यक्त करणार, एक साधा प्रोग्राम की आपल्या भागामध्ये नैसर्गिक वातावरण त्या पद्धतीचं जर निर्माण करायचं असेल, पर्यावरण आपल्याला निर्माण करायचं असेल, तर आम्हाला एक छोटा कार्यक्रम हाती घेतलेला 200 गावांमध्ये. आम्ही प्रत्येक 18 ते 35 वयोगटातील युवकांचं सर्वेक्षण करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक गावात प्रत्येक झाड लावायचा निर्णय घेतलेला आहे. आणि मला वाटतं तुमचं जे केडर असतं, माझ्या देखील अनेक आयएएस अधिकारी मित्र आहेत, मी 20 वर्षापासून कार्यकर्ता म्हणून काम करतोय, तर या माध्यमातून जे अधिकारी आज त्यांना देखील आपल्या गावासाठी आपल्या भागासाठी काम करण्याची त्यांची तळमळ पाहतो आणि तुम्ही देखील दोघेही ती तळमळ व्यक्त तळमळीने काम करून आपल्या भागासाठी तुम्ही काम कराल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि एक कौटुंबिक मुद्दा या ठिकाणी मांडणार आहे. आम्ही तर सगळे तुमच्या यशामध्ये आनंद आहोत, आम्हाला अभिमान आहे तुमचा सर्वांचा, पण खरा अभिमान विशाल भूमिकाचा जर कोणाला वाटला असेल, विशाल सरांच्या आई वडिलाला, तुमच्या आई वडिलांना, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा रोज डोळ्यासमोर ठेवल्या पाहिजे. मला वाटतं तुम्ही खूप सुसंस्कारित आहात. एक मन आहे, सिग्नेचर डिटरमाइन्स युअर पर्सनॅलिटी, म्हणजे तुमच्या एका सही वरून तुमचं व्यक्तिमत्व लक्षात येतं की तुम्ही काय आहात. माझ्याकडे तेवढं कौशल्य आहे. मला वाटतं तुम्ही अत्यंत उच्च संस्कारित आहात, उच्च शिक्षित तर आहातच पण उच्च संस्कारित आहात. अशा प्रकारची कुठलीच वेळ येणार नाही. कोणती जसं अपेक्षा काही व्यक्त केल्या, आणि बोलकं उदाहरण सांगितलं जे घडतं ते तसं सांगितलं, पण मला वाटतं तुम्ही त्यासाठी अपवाद ठरणार आहे. आम्हाला अभिमान वाटेल असं काम होणार आहे. आम्हाला आम्ही आता आजपासून सांगणार आहेत, आम्ही आमच्या भागातला एक अधिकारी उपजिल्हाधिकारी म्हणून झाला त्याच्या सन्मानाला आम्ही होतो आहे. आमच्या देखील अपेक्षा तुमच्याकडे वाढल्या आहेत. आम्ही आमच्या व्यक्तिगत कामासाठी नाही ना, कोणाचंच व्यक्तिगत काम इथं नसणार आहे. व्यक्तिगत काम जर गोरगरिबाचं असेल ना, ते मात्र प्राधान्याने करणार. तुमच्याकडे अपेक्षाचं ज्या जो माणूस उंच जातो त्याच्याकडेच अपेक्षा व्यक्त केल्या जातात. म्हणून निश्चित तुम्ही देखील त्या अपेक्षा पूर्ण कराल अशा पद्धतीने अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या भविष्यकाळासाठी, तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी या ठिकाणी साईबाबाच्या मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.